बोधकथेचे नाव आहे सुंदर माझे घर. बिट्टी बेडकुई. कितीतरी वेळ कमळाच्या पानावर लोळत होती. वरून पावसाच्या धारा येत होत्या. सगळ्या तळ्यात टिप-टिप आवाज येत होता. हवा कशी गार-गार झाली होती. बिट्टीला मजेत गाणे गावेसे वाटत होते. तिने त्याप्रमाणे तोंड उघडलेही. इतक्यात पलीकडच्या झाडावरून मंजूळ स्वर ऐकू आले. बिट्टीने तिकडे पाहिले. एक छोटीशी मुनिया आपले घरटे विणीत होती. नाजूक नाजूक काड्यांचे विणकाम करताना मध्येच गाणे गुणगुणत होती. आता मात्र बिट्टीला राहवले नाही. एका उडीतच तिने पलीकडचा काठ गाठला. म्हटले, माझे घर पाहिले का? केवढे मोठे आहे ते. आत कशी रंगीबेरंगी कमळे फुललीत. ती कौतुकाने तळ्याकडे पाहत म्हणाली, शी, हे कसले सुंदर घर. आत भरला आहे गार अन चिखल. मुनिया नाक मुरडत म्हणाली. बिट्टी मग टुणटुणत पुढे निघाली. आज सगळीकडे कसा मऊ मऊ चिखल पसरला होता. त्यात घसरगुंडी खेळाविशी वाटत होती. बिट्टीला एक भला मोठा दगड दिसला. त्यावर उडी मारताच आतून आवाज आला, कोण आहे? पाठोपाठ कासवदादा मान बाहेर काढून इकडे तिकडे पाहू लागले. अगं बाई, कासवदादा, तुम्ही त्यात राहता वाटते? बिट्टीने विचारले. तर काय, हेच माझे घर. पुन्हा आत शिरत ते म्हणाले. मजाच आहे नाही? बिट्टी मनाशी विचार करत पुढे जाऊ लागली. वाटेत झाडावर एक मधाचे मोठे पोळे लोंबत होते. त्याभोवती मधमाशा उडत होत्या. काही जात होत्या तर काही येत होत्या. बायांनो, तुम्ही इतक्या जाडी ह्या छोट्याशा घरात कशा ग राहता? बिट्टीने विचारले. छोटेसे आहे का ते? आत कशा षटकोनी खोल्याच खोल्या आहेत. अगदी आरामात राहता येते सर्वांना. बिट्टीभोवती गुणगुणत एका माशीने उत्तर दिले. बिट्टी तिथेच थांबून इकडची तिकडची मजा बघत होती. किती गंमतीदार घरे आहेत नाही प्रत्येकाची, ती स्वतःशी म्हणत होती. रस्त्यावर फळांनी लगडलेले एक भले मोठे झाड होते. त्यावर सुगरणींची लोंबती घरे होती. वाऱ्याने ती इकडून तिकडे हलत. सुगरणबाई उडत येऊन खालून वर जात होत्या. आपल्या इवल्याशा चोचीने विणकाम करत होत्या. बापरे, एवढ्या वाया वादळातही घर कसे पडत नाही? बिट्टी वर पाहत असताना जवळून आवाज आला. माझे घर किती छान आहे. खाऊच्याच घरात मी राहते. बिट्टीने ह्या टोकाकरून त्या टोकाकडे डोळा फिरवत शोधाशोध केली. शेजारी एक भला मोठा पेरू पडला होता. त्यातून एक अळी डोके बाहेर काढून बिट्टीशी बोलत होती. हो, हे बाकी खरेच. बिट्टीने मान डोलावली. इतक्यात आभाळातून पुन्हा गडारगुडूम आवाज आला व पाऊस पडू लागला. समोर एक भली मोठी छत्री उगवली होती. बिट्टी पळजत पळत जाऊन त्याखाली उभी राहिली. आता मात्र तिला पुन्हा एकदा गाणे म्हणावेसे वाटले व त्या आनंदात ती गाऊ लागली. गार गार वारा अन पावसाच्या धारा, भिजलेली राने अन पानोपानी गाणे, झुळझुळला या पाण्यात थेंबांची नक्षी, फांदीवर डुलतात भिजलेले पक्षी, ओल्या मातीत सुगंधाची भर, सगळ्यात सुंदर सुंदर माझेच घर.